अलाउड नाही कशाक नाही माहिती आहे. सावळेत राहतलास तुम्ही वाजवनात तापा नाही तर बुतूर गेलास की सगळी गर्दी होते आणि सावळे तर बसाक बघतला पाहिजे इलास की इम्रात तापाक नको. हे वांडर मी बघून यायला आधी हे म्हटलं हे कसे इले का हे तो ओळखीचो वाटतं आपल्याच गावचं. गो पुणगे काय होता की नाही तुझा तू अख्खी खरेदी मुंबई घेऊन जाशील घरा. पूनम मैडम चलो तुम इधर रही गई ना तो सब दुकान अख्ख्या गावात घेऊन जाशील. अरे नाही चाहिए बाबा गॉगल दिसता तरी तो इच्छा का लावलंय ना मी. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश खाडी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आज व्हिडिओ कामात गेल्या कारणानं आज माका सांगितलं तू ब्लॉग बनव. तर आता माझ्याबरोबर पूनम आणि वहिनी आहे. हे बघा अरे ह्या काळा कसं दिसतं. तर आज पूनम मॅडम वेगळ्या ड्रेसमध्ये हे आता आपण जाणार कुठे चर्च घे. तर आज वहिनी आमच्याबरोबर फिरा मजा आज आमची. हे ट्रेनिली खाली आधी मग आम्ही असताना बाबा पुणगे चल अरे थांबता मकडे कसं वाटतं. बरं वाटतंय बरं गर्दी आपण का जमणार नाही बाबा जाम गर्दी आहे तुमची. बायनी ना तुका कसं वाटतं किती अजून वेळ झोपतं मुंबई घेऊन झोपा केलं दादी माका सांग. रात्री मला झोपच येत नव्हती. अरे रात्री एका ह्याच्यात बसवलं जाम आलं अख्ख्या मॉलमध्ये पब्लिक याच्याकडेच बघत होता. काय ना आमका काय अकडचं काय माहीत नाही. मी कशी गावात फिरवतोय तुमका गावात फिरवत ना तू एका दिवसासाठी येऊन कसा फिरणार. मी आता ह्या कसं गावात कसा वेगळा गाडी बिडी कसा ट्रेन वगैरे त्यामुळे जमता. पण आज तुम्ही आज ड्रेसमध्ये आज लोक म्हणणार अरे ग पूनम ताई असं काय छान दिसतंय असं म्हणणार. बघूया माका नाही वाटत पण काल आमदारी नव्हतंस तू गाडी भेडी चला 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 आत्ता ट्रेन खाली आली पूर्ण. लास्ट स्टॉप चर्च गेट मारुडी. आज रविवार असल्या कारण गर्दी नाही वाटतं. कुमार चल अरे उतर ना गो चल काय रे. चला तर मित्रांनो आता आम्ही चर्च गेट ना चर्च गेटला उतरला. आता काही जाणार आधी भूक लागली आहे. अरे वडापाव आम्ही गावी खाता वडापाव गावी खाता वडापाव मी खाणार नाही दुसरं काहीतरी नाही. अरे पण हे बदललं ना वाटत ना पण ड्रेस घातल्यावर बदलला था बघा पोज वाढली. गावाला वाटत नाही तुझं तू हेमा मालिनी वाटतं. चल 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 गो धाव हां पडशी तर बघा चल ना.
बसो मॅडम. मॅडम बैठी ढकलू नको मुस्कान आहे. ये इकडे. बैठी आहे मॅडम. एसी आहे. वाव भारी. चला आता आपण काही जाणार. हे आता कुठे जाणार. हे वहिनी आता कुठे जाणार. आता आपण गेटवेला जाणार. हां आज आपण गॉगल आज काही वेगळं आहे. आज आपण तिला गॉगल घेऊया. आपण आज एक वेगळं त्याचं सगळं मुंबईचंच बनवून चेंज पाठवूया. करून टाकूया का. मुंबईची मुंबईची पूनम ताई. मुंबईचा पुणग्या. मुंबईचा पुणग्या तू आज. अरे बाबा थांब क्या घालशी बाबा पुणगे. वा भारीच वाटतं ना. काय म्हणता तो कळत नाही. पुणग्या मी एकदा येईल. कसं वाटतंय कसं वाटतं. अरे बाबा भारी वाटतं. आणि पहिल्यांदा दिलं. गेटवे मस्त. मी पण मॉप पर्सन येईल. हां विनू घेऊन येलो एकदा. ताज हॉटेल. ताज हॉटेल तर तुका माहितच ना. नाही तर नवीन आलं हे नवीन झालं. गर्दी बघ काय काय ते. सगळ्यात शेवटचा जो इंग्रज गेला ना तो हां इथून हां गेला. इथून गेला. हे झालं फोटो त्यांच्याकडे. मस्तच. ते फोटो काढा. ते फोटो काढ. फोटोग्राफर आज नाही. ही या फोटो काढूच चांगले ना तिने. हां पूनमताईच्या चेहऱ्यावर स्माईल बघा. आनंद बघा. आनंद माझ्या पण तो दिसत नाही तुमका. दिसता ना. हां पडद्याड मी आज माझ्याकडे कॅमेरा ना त्यामुळे माकाच. हे फोटो काढ. फोटो काढ. अरे फोटो काढ ना मैडम. चला आता फिरूया जरा. फोटो निकालने के बोल रहे. नाही नाही हमको नाही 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 निकालना. नाही निकालने काय. काय मोठ्याने बोल ऐका घेत नाही. बॉम्बे का हिंदी है उनका. बॉम्बे का हिंदी. अरे मैडम तुमको फोटो निकालने के लिए बोल रहा था. माझा त्याच्यापेक्षा माती खाणी. चला अलाउड नाही. मी इल्ले मागच्या वेळी तेव्हा नाही अलाउड नाही. म्हणून तर गेट आहे. भारी वाटतं ना. सुंदर वाटतं. नाही कशाक नाही माहिती आहे. सावळेत रावतलास तुम्ही वाज उन्हात तापा. नाही तर बुतूर गेलास की सगळी गर्दी होते आणि सावळे तर बसाक बघतलं पाहिजे. इलास की इम्रात तापाक नको. हो पण घ्या हस. दात नाही दिसत होत. हस लवकर. तर मॉप काढलं. काय बो काय बो तोंड केले. चला आता फिरूया आपण. चल माफ झाले. चल ह्या आम्ही बघू गेल्या तेव्हा तर पुणगी दुर्बीण लावतो. कालचा गेम त्याका खूप आवडलो आणि की बसायचा त्याच्या पुन्हा. अरे बापरे. जाऊया की होय नेणार ग. हे कुठे नेतात फिरायला आतमध्ये समुद्रात. एलिफंटा असेल, अलिबाग असतील, मांडवा जेटी. एवढे बघ किती बाबा. अरे हे हॉर्न पण ती का. किंवा ती राईड आहे ना. हां ती बोट आहे ना ती 1 तासाची असते. 1 तास फिरून आणते. हां असं त्याचं सगळं फिरून येऊ शकतो. हो पूनमताई जाय फिरूया. ती इथेच बसून बघत बसणार आहे. म्हणजे त्याला पण इकडे आल्यावर खूप मजा. भारी म्हणजे बघण्यासारखं असतं काहीतरी. तर मित्रांनो हे बघा गेटवे. गेट ऑफ इंडिया आणि हे ताज हॉटेल. मी पहिल्यांदा म्हणजे दुसऱ्यांदा येईल आणि ही पूनमताई आम्ही तुमची पहिल्यांदा आली आहे. हे आता कुठे जायचं आहे. म्युझियम का इथे ऑफिसमध्ये काय. आता आम्ही वहिनीच्या ऑफिसमध्ये जाणार. काय बघू आता तिकडे बरंच हे काही का काय. ठोकले असते आता मी. काय बर्फी. अरे बर्फी असता म्हणतात. जाम बाबा गरम जाम होता. आपला गावचा ऊन पत्करला या पत्करणारा नाही आहे म्हणून तुका सांगलं. म्हणून माका काय सकाळी जाऊया. का तुमचा रापण होईत तेव्हा. कसं आपण हो ते मी सांगितलेलं ना सकाळी जाऊया म्हणून. काय बघा याचाच होईत ना. किती वाजता उठला ते सांग. उठण्याचं काय प्रॉब्लेमच नाही. म्हणजे तो 10 वाजता उठला तरी काय प्रॉब्लेम. हां काय बघ थंडगार जीव थंड झालो ना. विराट झाला तर. काय पण म्हण तू वाच उजाळलं मुंबईतील असतं.
एक दिवसासाठी काय आहे ना काय बघ कशी दिसते बघू छोटं आलं जेव्हा मोठं वाटतं हां बघूया इकडे बघ भारी तू बघ छोटा पण आहे तुला हवाय काय बघ तुला हा घे हा बघा हे कुठचं चांगलं वाटतं बघ तू अजून तुला कोणते कलर हवे असतील ते बघ काय नको नको कुठचं चांगलं वाटतं हा छान वाटतं हा छान आता तू भाई जरा एका पुसा करूया ये इसको जरा पूछो ना हा बरं आहे हा बरं आहे है हा बरं आहे चालेल मस्त मस्त हो जरा पुसा नाही का चांगलो चक्काचक करू काय होतो वाय जाता वाय जरा थंड थंड होता नाही तर ऊन जाम हा बाबा गावचा ऊन पत्करला या पत्करणारा ऊन नाही उचलत तो फोन तो म्हणा ते काय चाललाय आमच्यापेक्षा अवली पात्रा निघाली म्हणते चल रवा दे का चल आता कुठे जायचं आहे चला चालेल पहिले घेऊया ना खायचं आहे ना तुम्हाला हां खायला जाऊया चल गॉगलमध्ये आता असं कसं जीव थंड झालो जीव तोंड झालो हां मग काय नाही ते देखते रहो रेडी 1 2 3 स्टार्ट ही बघ वाह काय तू काय तुका काय नाही तू आज आमका फसवलं कामाक गेलं होय होय तर सांगलंय त्या लक्षात आहे ना पूनमताई बघ पूनमताई बदलल्या मुंबईच्या झाल्या मुंबईच्या पूनमताई झाल्या मॅडम काय म्हणता पुणग्या स्पायडरमॅन सारख्या दिसता सुपर वुमन अरे वहिनीन त्याचं लुक चेंज केल्यान आता आम्ही म्युझियम मध्ये जाणार आहे बघ रे बघ हा देखो देखो भाई देखो मग हमारी आता आम्ही गेटवेला जाऊन आलो आता हमारी- आता ऑफिसच्या इथे आलोय बाबा भारीच इकडे फिरायचं म्हणजे भारीच वाटतं हा? हा हे बघ काय पण महाराष्ट्र स्टेट पोलीस हेडक्वार्टर हां चला मॅडम तुम्ही चला तुम्ही कशाला थांबला चला मॅडम पोच वाढली त्याची आज हा आत्ता गाडी बिळी विसरला सगळे गाडी विसरला मी तुला पण चालेल सुरमई फ्राय सुरमई फ्राय फ्राय आणखी काय नाही दुसरं प्रॉन्स आहे कोलंबी ग ते पण फ्राय करायचं मसाला हे दुसरं काय नाही जेवण घेतो तू जेवण हा. स्नॅक्स वगैरे मला नको कोलंबी सुरमई माका झाला प्रॉन्स मसाला घेऊ तुला काय हां सुरमई फ्राय फ्राय एक प्रॉन्स मसाला 2 सुरमई काय काय आलं आपल्याकडे हे बघा अरे सुरमई काही नाही तर खाली काही नाही पूनमच्यात मजा काय बघ ही बघ तुकडी बघ एवढी मोडशी हे का पनीर वाव काय पूनमताई सुरमईची फोड बघून कशी वाटते तुम्हाला आता फोड बघूनच बिरबिरला त्याची भूक मेली हा मग चल मी जेवण सुरुवात करते काय काय उपाशी राहायला पाहिजे आमका आठवण येतं त्याची बिचारो कामा का मी जाऊन गेल्यावर सांगा काय तू काय नाही फिरायला बघ आज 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 त्याची उडी
गो पण घ्या. सुरमईची पोड कशी वाटली? ए बाबा केवढी मोठी ती सुरमईची पोड. चला चला क्रॉस करूया पहिला. तर मित्रांनो आता आम्ही चाललो. ए काय चालला वहिनी? माझ्या लक्षात राहत नाही काय ते. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय. असं आहे सोप्पं आहे. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय. बरोबर. इथे आम्ही आता वहिनीच्या ऑफिसमध्ये जात आहोत. चला आता आपण जाणार आहोत म्युझियममध्ये. चल हे म्युझियम हे माझं ऑफिस. मस्त आहे का? भारी वाटतं ना, मला खूप आवडतं. हे वहिनीचं ऑफिस बघ. महालात घेऊन येलास की का? मस्त आहे ग. तर मित्रांनो हे म्युझियम हो ना. मूर्ती बघ किती सुंदर. कुठची? कृष्णा गेला. हे वाटतं ना. हाताने पेंट केलेलं आहे हे पूनम ताई बघा. हे सगळं मी पुस्तकात वाचलेलं आहे, पण ते आता मी इथे प्रत्यक्षात बघते. वा वा वहिनी दाखवत आहेत म्हणून. छान. त्या पुस्तकात वाचलं असतो सगळा. पुस्तकामध्ये हा सगळा नव्हता काय होय तू? तर माका माहिती आहे. तुका विचारतंय तुझे पुस्तक वेग. हां चला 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 दांदर. हे बघा मस्त. काय म्हणतात? हे जे थांबा. काढलेत ना इकडे कुठे? हे जे ह्या सगळ्या पेंटिंग्स आहेत ना, हां हे तेवढ्या बघ बारीक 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 केलेलं आहे. ह्याला लघुचित्रकला म्हणतात आणि इंग्लिशमध्ये मिनिएचर पेंटिंग्स म्हणतात. लघुचित्रकार ना. हे काय इथे लिहिलं आहे ना. हे बघ तेवढं त्याने बारकाईने काम केलेलं आहे. तेव्हा मुघलांच्या काळात अगोदरच्या काळात केलेलं आहे. मोठ्याने बोला मला ऐकायला येईल. अजून नाही मोठे बोलू शकते ते मी एवढंच बोलू शकते. मला चांगला माहिती असतं तर मी आपलं बोललं असतं, पण उगाच माहिती नाही हा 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 उगाच बोलत असतं रे. अरे बघतोय ना मी. ह्या मी ना हेच मी नाटकात ओढीत होतोय. तेव्हा शिवाजी महाराजांचं कुठे? शिवाजी महाराज हे ना तेच बघतो. हे हाती काढलेलं आहे ना. हे रामदास स्वामी हाती काढलेलं मग सगळं अरे हे मी ना भरपूर म्हणजे अरे बापरे. हे वहिनी हे कशाची मूर्ती आहे? कशाची? हां डेकोरेटिव्ह आर्ट्स. हां मग आपण शोभेच्या वस्तू. आपण एक दिवस पण जात ना पुरा. हे सगळे शोभेच्या वस्तू. अरे बघ लांबून बघ. हे दशावतारातले अवतार आहेत. ते लिहिलं आहे बघ. ही बघ कट्यार. कट्यार काळजात घुसली. ही वाहन का ना. हे सगळं त्याचं कशाचं? हत्तीच्या हत्तीच्या सोळ्याचं. माका वाटलं आतमध्ये सोळे आहेत की काय. रेई खाई गेली. चालेल ना आता म्हटलं फिरवतोय जरा. चला खाली जाऊया. तर खाली किती बघायची अजून. आणखी काय आहे? तू दाखव काय ते. झाला फिरून? नाही खाली जायचंय ना.
त्या पेंटिंग दिसत आहेत सगळ्या कुठच्या? पेंटिंग्स लावल्यात ना हां त्या सगळ्या बऱ्याचशा तेव्हाच्या मोठ्या मोठ्या लोकांनी पेंट केलेल्या आहेत. काय काय जे जे आर्ट हायस्कूल आहे ना इथे त्यातल्या पण आहेत. चला ना तुम्ही, याचो हे फोन वाजता. हे काय असं रोटेट करायचं काय असं रोटेट करायचं. कशाला? ही त्यांची प्रार्थना आहे. तिबेट हे ते सगळे लडाख बिडाख ना त्याच्या ह्या प्रार्थना आहे. मस्त आहेत ग, बांबू त्याच्यावर भारी काय एकदम. तुझ्यामुळे आमका बघूक मिळाला आधी. हां कपड्यावरती पेंट केलं. कपड्यावरची ही हाती केलेली ना. ही जुनी मुंबई. आणि तर खूप भारी भारी दाखवता वहिनी, काय नाही काय घाई घाई. चला चला चला. बापरे बाप, दाखवतो. हे काय काय ह्याला इथे कॉईन्स आहेत. ते पहिले जी नाणी असायची हां, हां, हां. मुघलांच्या काळातली, शिवाजी हां, हां. महाराजांच्या काळातली ती नाणी आहे तिथे. आणि ज्वेलरी आहे. मग कॉईन्स बघा, ते बघा. मला ही बघ जुन्या काळातली नाणी. पटापट नाही आहे. तू बघ ना, हे बघूया ही बघूया. हां इथे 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 एक कॉईन आहे. तो कॉईन ह्याच्यातून बघा. अरे वा, मस्त दिसतं का? हां बघूया, मी बघते थांब. चेंज करता हां येतं. केवढंसं छोटं हो. हां खूप छोटं आहे. मग ते तर त्याच्यासाठी त्यांनी ते हे लागलं. मग त्याच्यातनं दिसत नाही, व ह्याच्यातनं ते मस्त दिसत नाही. दिसतं. हां. हे शिवाजी महाराजांचं होन. काय काय हा शिवाजी महाराजांचं होन त्याच्यावर लिहिलं आहे बघ. ती हा. ही असते ना राजमुद्रा काय ते हं, लिहिलं हं. तसं ते लिहिलं आहे. होन लिहिलं आहे बघ. हा शिवाजी महाराजांचा. हो. तेव्हा 10 रुपयाची नोट बघ, इकडे पण आहे. 10 रुपयाची बघ. छान आहेत ना? ते ही आत्ताचे बघ 10 नोट आहेत. रुपयाची, हे ही आत्ताचे आत्ताची नोट आहेत. हा ह्या नाही अगं इथे बघ हे बघ बँक ऑफ बॉम्बे अरे रे, काच मी आपटलंय कुठे. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया लिहिलंय बघ. ते बघ तिथे 10 रुपये लिहिले आहेत. हम्म. ही बघ, ही 10 रुपयाची नोट ना. ही बघ इथे पण आहे बघ समोर 10 रुपयाची नोट. हां ही बघ, ते चेकबुक ठेवले त्यांनी. हे जुने आहेत ना. हा ह्या जुन्या. ह्या आपल्या नवीन आहेत. कुठचं? तू बनवलं? कुठचं? तू बनवलंय? प्रेझेंटेशन. हा हे प्रेझेंटेशन. हे प्रेझेंटेशन आमच्या हे आमच्या वहिनीने बनवलेले आहे. वहिनीने बनवलेलं आहे. हे बघूया. हे बघ छोटे छोटे मणी आहेत ना, हे पण मोजायचे. ते मोजायचे. आता आम्हाला वेळ नाही आहे. आणि ना आम्हाला पुढच्या टायमाला घेऊन ये. अरे आठवण नाही मोजायची. काय वाटतं? कर्णभूषणे, त्याला कर्णभूषणे म्हणतात. हे इथे लिहिलेलं आहे. कशाला? त्याला कर्णभूषणे म्हणतात. तू सांग हो. बाबा माझ्या. हे त्यांचं आहे. हा हे कोणाचं आहे? त्यांची भेट. हां, त्यांची भेट आहे. हां. इथे सगळे प्राणी पक्षी सगळे आहेत. इथे प्राणी पक्षी सगळे आहेत. तेवढे प्राणी. काय काय हा. मस्त आहे ना? ही माझी सगळ्यात आवडती गॅलरी आहे. सगळ्यात आवडती. हे बघ, भारी वाटतं.
काय बोलला? फ्लेमिंगो. फ्लेमिंग. अंडी वगैरे बघ की बघ. हे या बघ. कसं बघ खरीच वाटतं ते एकदम. मला माहिती सांग, तिक्का सांगून कळणार नाही. कळणार नाही. गुळगी आहे की कळणार नाही म्हणजे कळणार तिला पण. हे जे दिसतंय ना ह्याच्यामधलं आतमध्ये सगळं काढून मग त्याच्यावरची ही स्किन ना जतन केलेली आहे त्याला टॅक्सीडर्मी म्हणतात. कळलं कळलं. खरा दिसतो गोड आहे ना. वा आवडतो तिथे वाघ आहे तो आवडतो तिला. बापरे. हे बघ. अरे यार खरंच वाटतं हे सगळ्यात भारी आहे. हे सगळ्यात भारी. हे बघ वांडर बघ. हां हे बघ. हे बघ आपल्याकडचे हे बघ आकडे पण पाठची लिहिली आहे. काही पण येईल पाठसू. पाठच सोडित नाही हो. गवारेडा गवारेडा बघ बाबा. भारी आहे ना. सगळ्यात भारी म्हणजे खरे आहे ते. हा हे भारी होते पण त्यांच्या आतमधलं सगळं ना साफ करून हां. मग त्यांची ती स्किन ना वेगळ्या वेगळ्या केमिकलने जतन करून त्यांनी ते असं बनवलेलं आहे म्हणजे ते खरे. बनवलं म्हणजे ते खरेच आहे. हां. फक्त ते आतमधलं सगळं काढतात. बरोबर वाटतं एकदम डोळे बिळे बघ एकदम. खरे वाटतं. बाबा भारीच. हे वांडर मी बघून यायला आधी हे म्हटलं हे कसे येईल का. हे तो ओळखीचं वाटतं आपल्याच गावचं. म्हणजे हे पक्षी वगैरे सगळं खरा. पक्षी खरे. हे पो चल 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 चल. अरे ह्या का केवढा मोठा हा बघ. बाबा म्हणजे हे बघा. ती सुळे खरे आहेत ना. आणखी काय आहे बघूया. हे बघा मासे. झाला. माका भारी वाटला या बघून सगळं. अजून एक आहे आता आपण इथे जाणार ती गॅलरी सगळ्यात सुंदर गॅलरी खरोखर ह्याच्यापेक्षा. हा म्हणजे मला खूप आवडते. तुम्हाला पण आवडते. चला चला चल चल तू दाखवस. हे बघ हे सगळे हे ना काही पण हे आमच्यावर काम करतात. ही माझी नणंदबाई आणि हे दीर. नमस्कार. ही पेंटिंग छान आहे ना. हे दिसतंय तुला हे वरती आहेत ना बाबू. हे माका मस्त वाटतं हे वरचा हा, मस्त वरचा. वाटतं. हे ते बघ मी तुला सांगितलं ते वरचं बघ. ते हा, बघ. हे बघ. तसंच आहे ना. सेम सेम. हे सगळं भारी आहे. हे सगळं बघण्यासारखं आहे. सगळ्यात भारी आहे. त्याला
कल्चर मॅनेजमेंट बघ ते शिल्पकला दालन. शिल्पकला दालन. हे कोरीव आहे ना सगळं. हे सगळ्यात भारी फेवरेट आहे तुझं. माझी फेवरेट आहे सगळं. हां. कोरीव काम बघ एकदम भारी. हे सगळ्यात एक नंबर. हा ठाण्याचा आहे जांभळी बाग. काय कुठचा? ठाण्याचा. ठाण्याचा ते शेषाई विष्णू हां. तेव्हाची ती मंदिर असते ना कोरलेली मंदिर त्याच्यावरती वरच्या सिलिंगला असतात ना ते आहेत. कुठचं हे? हां कर्नाटकाचं एक मंदिर आहे त्याच्या सिलिंगला होते चला चला. हे म्हणून पोजमध्ये राहुला. हे म्युझियम. माझी टोपी तुमच्या स्वतःच्या काढून मोकळे. अरे तू काढशील दररोज मग आल्यावर. आता एक सेल्फी मार. मस्त आहे ग. हे किती वर्ष जुनं आहे? हा 100 वर्ष जुनं. ये हां लवकर. हां. मार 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 लवकर लवकर. कुठे राहू? असं दिसली पाहिजे ना म्युझियम. असं असं दिसतंय. अरे काय पुन्हा ना दिसत ते नाही. वरती काम चालू आहे ते दिसतंय. कसं वाटलं पूनम ताई तुम्हाला म्युझियम? छान वाटलं. जरा बरोबर. वहिनीने जरा दाखव. वहिनीमुळे आज आमका थँक्यू वहिनी. आज मला पार्टी. हा पार्टी करा. होय तर पार्टी तुला देणार गावी आल्यावर. चला निघूया. हां. चला. तो अच्छा तो करते. चला तर मित्रांनो म्युझियम बघून झाला आणि आता आम्ही चाललो शॉपिंग करू. चल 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 पण घ्या चल. खरी पाटणा चढायचा. मी पुढच्या दरवाज्यात चढत होतो. मला पण तेच वाटलं पुढे. हे या ब्रिटिश स्टेशन ना. पुण्य बघ. हे कुठचं? पुण्य कधी बघून दे. पुण्य येईल नाही. पुण्य बघून चॅट पडला. चल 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 थांब थांब थांब. चल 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 कुठे ते नाही. कपाळाक लावू घेतलेलो नाही तो. हा गाडी बघितच. हे थांबले कशा? ते तो कोणतरी म्हणता वहा ही घुम रही थी यहा भी घुम रही थी. आमका बघितलं नाही वाटतं. हे बघ ताडगोळे. ह्या बघ एकदम कांदो कापूचा. काय गो खयची पसंत येत नाही की काय? बॅग काय काय पूनम मॅडम घेतलात? हो मॅडम पुढे बघत चला नाही तर टॉक्शेल. काय घेतलं मॅडम? अजून घ्यायचं आहे. नंदनसाठी मेन ना बाबा. आम्ही नाही तर पूनम घे. करा जाऊ नको. करा नाही ना तुझं. गो पण घे. काय होता की नाही तुझा?
तू अख्खी खरेदी मुंबई घेऊन जाशील घरात. मी काय घेतच नाही, या घेता म्हणून मी घेतो. नाही तर पूनम मैडम चलो, तुम इधर रही गई ना तो सब दुकान अख्ख्या गावात घेऊन जाशील. अरे नाही चाहिए बाबा, गॉगल दिसता तरी तो इच्छा. अरे का लावलंय ना मी. मॅडम मॅडम पूनम मॅडम अरे मॅडम चला मॅडम या. पूनम मॅडम या मध्ये बसा. बघा मोबाईल बघा. चर्चगेट. चल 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 पुण्या, शॉपिंग केलं मोफत दिसतं. हा पुण्या बोला का विचारला. पुण्या धाव धाव. मोफत घेतलाय, 2 पैसे वर न्यायचे. काय येत नाही. मग पूनम ताई कसं वाटलं? छान वाटलं. जीवाची मुंबई गेला. आता गावात मजा. गावाला जाणार पण आपण ते बघ. चल कसं चढत. ओढणी सांभाळा नाहीतर बघ. नाही पकडलेलं, बांधलेली, पडणार नाही. हा चल चल पाठी बघ मात्र. गो पुण्या कसं वाटतं आता. आता काय छान वाटतंय. पासून प्रॅक्टिस केली आहे ना, त्यामुळे आता छानच वाटणार. अरे बापरे.